Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. ची फ्लाईट सस्पेंड केली, त्याचा काय गोव्यावर परिणाम होणार, पर्यटनावर काय परिणाम होणार किंवा ऑफकोर्स पर्यटनावर तर परिणाम होणारच आहे. आज ब्रिटनची कॅन्सल केलेलं काय सांगता येत नाही. पुढच्या 2-3 दिसांनी आणखी बाकीचे कुठले कॅन्सल जाऊ शकता. सेकंड वेव फॉरेन कंट्रीजान खूप कडेन म्हणटा त्याप्रमाणे आमकांय प्रिपेरेशन्स घेवची पडटली. महाराष्ट्रान नाईट कर्फ्यू उद्यापासून नाईट कर्फ्यू लावतात. हय, MHAची गायडलायन तशी काय अजून येवंक ना किंवा त्या बद्दल MHAन अजूनय गायडलायन तशी काय धाडूं ना. त्या खातीर एक परत हांव गजाल म्हणजे गोंयकारांक कळपाक जाय म्हणून जरी आमी ह्या सगळ्या प्रोसिजरांतल्यान वता आसत आपली काळजी घेवची, इतरांची काळजी घेवची आणि विशेष करून टायमार टेस्ट करून घेवचे. फेस्टिव्ह सिजनचे जो SOP आसा, सरकाराचो जो SOP आहा तो सगळ्यांनी फॉलो करचो. डेफिनेटली त्याचो एक परिणाम हो डेफिनेटली जातलो, पण म्हाका दिसता की पॅन्डेमिकाक लागून अशा पद्दतीचे इश्यूज जे आसात ते कांय ना कांय प्रमाणा भितर येत रावतलेच. सो तातूंतल्यान कशी वाट काडप आनी फुडें वचप हे आमकां चॅलेंज आसात सगळ्यांक मेळून. सो तातूंतल्यान आमी विचार करून फुडें वता. गोव्यात खरं म्हणजे हे जरा इन्स्पेक्शन म्हणजे आत घेताना हे व्यवस्थितपणे इन्स्पेक्शन टाईट केलं पाहिजे. कारण एक जर पेशंट चुकून शिरला तर परत एकदा गोव्याची मागची स्थिती परत येणार आहे. कंपल्सरी टेस्टिंग करपाक जाय. टेस्टिंग किंवा बाकीचे या टेस्टिंग स्ट्रिक्टली टेस्टिंग करतो. हेल्थ मिनिस्टरान हेजेर दखल घेवपाक जाय. डेफिनेटली हेल्थ मिनिस्टर घेतात नाही दखल. हेल्थ मिनिस्टर घेतात, चीफ मिनिस्टर घेतात. यूके की फ्लाइट का तो डायरेक्ट ऑर्डर आया ही आया है, लेकिन कुवैत सरकार ने भी अपनी एयर स्पेस को बंद कर दिया है. उसकी वजह से जो वंदे भारत मिशन में फ़्लाइट कुवैत से आनी थी वो भी रद्द कर दी गई है एयर इंडिया के द्वारा. अगर हमारे यहाँ से 9,000 पैसेंजर गया है तो 8,000 पैसेंजर आया भी है, तो वो फिगर धीरे धीरे इक्विलिब्रियम की तरफ बढ़ रही है. और आने वाले टाइम में चूँकि ये क्रिसमस टाइम है, न्यू ईयर टाइम है, एंड गोवा इज़ नोन फॉर इट्स क्रिसमस एंड न्यू ईयर सीज़न, ये चीज़ें और बढ़ेंगी और अच्छे तरीके से पैसेंजर्स वी आर एक्सपेक्टिंग के दे आर गोइंग टू बी मोर नंबर ऑफ डोमेस्टिक पैसेंजर्स कमिंग टू गोवा.